गुढीपाडवो देशान हिंदूंचे नवे वर्स म्हणून साजरो करतात. इंग्लिश कॅलेंडराप्रमाण जगान 1 जानेवारीच्यान नव्या वर्साची सुरवात जाता. मात हिंदू म्हयन्याप्रमाण गुढीपाडव्याच्यान नव्या वर्साची सुरवात जाता. हिंदूच्या नव्या वर्साक सकाळी घरातल्या देवाची पुजा केल्या उपरांत घराचेर गुढी उबारून ताची पुजा करून हिंदू लोक नव्या वर्साची सुरवात करतात. नव्या वर्साक गुढीपाडव्या निमतान हिंदू जनजागृती समितीन शिरसय वाठारांत सकाळी प्रभात फेरी काडून उपरांत गुढी उबारून ताची पुजा करून नवे वर्स मनयलें. गुढीपाडवा हे आमचे नवीन वर्ष. ते तुमकां एक सांगूंक सोदता की आमी प्रत्येक हिंदू आमच्या हिंदू धर्मान कितें आमची कुलदेवता. आयज गुढीपाडव्याच्या दिसान आपण शक्यतो आपल्या कुलदेवच्या देवळान वचोंक जाय. ना जाल्यार आपल्या घरान एक कुलदेवचो फोटो आसता ताका प्रार्थना. तसोच तुमकां सांगूंक सोदता आपणाक समज कुलदेवता आपली जर समज लांब आसात जाल्यार अवश्य दुसरो मान म्हणजे आमच्या ग्रामदेवता. त्या ग्रामदेवते अवश्य खंय सगळ्यांक ग्रामदेवता लागीत आसता. त्यांनी अवश्य आयच्या दिसान संकल्प करपाचो की आपण कुलदेवचो घरान स्मरण करतले. तशेंच ग्रामदेवताच्या पर्सनल देवळान वचून आपल्या सगळ्या फॅमिली सकट भेट दितले. गुढी उभारणे ही जी पद्धत जी आहे ती आपल्याला रामायणामध्ये सांगण्यात आलेली आहे. आपल्याला महाभारतामध्ये गुढीचा उल्लेख सापडतो, ज्ञानेश्वरीमध्ये गुढीचा उल्लेख सापडतो. त्यामुळे या अपप्रचाराला आपण मुळीच बळी पडू नये. आणि म्हणून आज इथून गेल्यानंतर आपण प्रत्येकाने आपल्या घरोघरी गुढी उभारूया, प्रत्येकाला नवीन वर्षाच्या शुभेच्छा देऊया. आपली हिंदू संस्कृती जी आहे ती परत आपल्या देशामध्ये उजागर करण्यासाठी आपण आजच्या दिवसापासून नवीन वर्षाच्या शुभेच्छा अशा म्हणून शुभेच्छा आपण प्रत्येकाला देऊया.